अमरावतीतल्या पूर्णा धरणाचे 9 दरवाजे 3 मीटरपर्यंत पूर्व सूचना न देताच उघडल्याचा आरोप पूरग्रस्त ग्रामस्थांनी केलाय। पूर्व अधिकाऱ्यांनी पूर्वसूचना दिल्या असत्या की तर किमान अन्नधान्य तरी वाचवता आलं असतं असंही ग्रामस्थांनी सांगितलंय। त्यांच्याशी बातचीत केली आहे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी। रविवारी आलेल्या जोरदार पुराचा फटका चांदूर तालुक्यातील 16 गावांना बसलेला आहे आणि ब्राह्मणवाडी थडी या गावातील आता हा जो आहे हा दुकानातील माल आहे, हा एकंदरीत आता खाण्याजोगा राहिलेला नाही आहे। दादा मला सांगा की नेमकं काय झालेलं होतं आणि हा आता तुम्ही कुठे घेऊन चाललेला आहे? आम्ही हे म्हणजे फेकालाच घेऊन झालो, कोणा खायचं ढोर काही कहू शकत नाही, फेकालाच कोणी बिमार ना पडा म्हणून गावाच्या दूर घेऊन चाललो आम्ही याला। ही आमची चौथी गाडी आहे, आता घेऊन चाललो आम्ही। हे कुठे घेऊन चालले आणि काय करणार आता हा नष्ट झालेला या डॅमवर, इथं डॅम आहे ना, डॅमच्या किनाऱ्यानं पाण्यामुळे ना मासोळ्या बी चांगल्या राहते, निघून जाते पाण्याने ते बाहेर। काय काय नुकसान झालेलं आहे? काय काय दाण्याचे गट्टे आहे, साबुदाण्याचे गट्टे आहे, रव्याचे आहे, पोहा आहे, साखर आहे, तेल नाही आहे, त्या चना डाळ, मूग डाळ पण आहे तिच्यात, खूप डाळ आहे तिच्यात, काही अंदाज नाही याचा। मला सांगा गावात एकंदरीत परिस्थिती कशी होती? अरे खूपच बेकार होती, कारण 2 मिनिटात दुकानात छातीवर पाणी, काही भेटलंच नाही ना, काढायला काही भेटलंच नाही। प्रयत्न केले पण काही हे नाही, फळ नाही भेटलं त्याचं। काय झालं होतं नेमकं? प्रशासनानं त्याच्यावर विचार नाही केला डॅमचं पाणी सोडायच्या पहिले, आणि कोणत्या प्रकारची पहिले हे सूचना दिलेली नव्हती, त्याच्यामुळे खूप हानी झाली आहे। किती वेळात पाणी गावात शिरलं? 15 ते 20 सेकंदात, फक्त फोन आल्याच्या नंतर मिनिटातच त्यांना गेट उघडले। प्रशासनाने याच्यावर काळजी नाही घेतली, याच्यामुळे पूर्ण जीवहानी पण झालेली आहे। 2 मुलांचे, 1 मुलाचा मृत्यू झाला आहे। काय वाटतं तुम्हाला की हे वाचू शकलं असतं का? थोडं अगोदर जर न्यूज मिळाली असती सर्वांना का बुवा 4 तास किंवा अगोदर, तर थोडंसं आणखी जे करायचं आहे ते लवकर करता आलं असतं। म्हणजे धावपळ थोडीशी, जे नदी किनाऱ्याची जी घरं होती त्यांना थोडंसं लवकर निघता आलं असतं इकडे बाजूला। त्यांची घरं पूर्ण चालली गेली, त्यांच्या घरात काही राहिलं नाही। जी परिस्थिती होती, TV वगैरे जे काही सामान आपलं जीवन जगण्यासाठी जे सामान पाहिजे होतं समजा, ते काहीच राहिलेलं नाही आहे। मला सांगा की याच्यानंतर जेव्हा पाणी शिरलं होतं तर मग रेस्क्यू करण्यासाठी किंवा प्रशासनाकडून काही मदत आली का काल? काहीच नाही, मदत आलेली नाही। सर्व आमच्या गावातील लोकांनी मदत केली आहे, आणि जे प्रशासनाने लिहिलं आहे पेपरात ते पूर्ण प्रकारचं चुकीचं आहे पूर्ण। गावात कशा प्रकारे नुकसान झाले? गावात हे घर पडले आणि कांदे वाहत गेले, 200 क्विंटल कांदे वाहत गेले, अनाज होतं घरी, ते काही राहिलं नाही, पुरं जमीन दोस्त होऊन गेलं। मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे, वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली। दिनेश सातपुतेसह जितेंद्र शिंगाडे, जय महाराष्ट्र, चांदूर, अमरावती।